नमस्कार, मी प्रतीक्षा जाधव. आपण पाहत आहात अल्पावधीतच लोकप्रिय झालेले सदैव निपक्ष निर्भय निर्भीड मानदेश न्यूज मराठी. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. खानापूर नगरपंचायतीच्या माजी नगरसेविका व पांढऱ्या कपड्यातील देवदूत डॉक्टर सौ वैशालीताई हजारे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक स्नेहा पवार, राणी कांबळे, रचना शिंदे, विमल माने, पुष्पा मदने, शीला देंडे व हजारे हॉस्पिटल गुणवंत कर्मचारी व मानदेश न्यूजचे संपादक अक्षय गायकवाड, मानदेश न्यूजचे उपसंपादक सामाजिक कार्यकर्ते माननीय अधिकराव आबा लोखंडे, लक्ष्मीनारायण पुरातन वस्तू संग्रहालयाचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार भगवानराव जाधव व मातोश्री चॅरिटेबल ट्रस्ट खानापूर पदाधिकारी यांच्या वतीने पुन्हा एकदा ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. माणूस साधा पक्का इरादा चहूकण